नमस्कार. मी असे पूजा प्रसाद वाटेगावकर, मुंबईकरीण, चाकरमानीन, मुंबई गव्हर्मेंट ऑफिसात नोकरी करते. काय गावाली कशा असास? बरे असास मा? गावा घेऊचा आता गणपती येले ना. गणपती येऊचे आता किती 4-5 दिवस राहिले. ह्या बघा गावात गणपतीसाठी येऊचा ना म्हणून मी नऊवारी शेण घेतलंय, सगळी तयारी केलंय गावा घेऊच्यासाठी. कशी हा? बरी आहे ना? पण येऊचं म्हटलं तर 4-4 तास 5-5 तास लाईनी लावून तिकिटी गावनत नाही. बरं गावल्या तर गावल्या, या मेल्या सरकारवर इली काय म्हणतात ती फटकी नाही ती. आयत्या येस गाड्या कॅन्सल केल्यानी आता माणसाने जाऊचा खय सांगा मका. येते 4-4 महिने आधीपासून आम्ही लाईनी लावून तिकिटं काढलेल्या आणि आयत्या वेळेस गाड्या कॅन्सल केल्यानी तर आता गाववाल्यांसाठी काय काय घेतलेला असा मा तर नेऊचा कसा 4-4 5-5 बोचकी. परत गाववाले म्हणतेली हे काय नुसते बहाणे करतात, यांका येऊचाच नसा म्हणून आमका सांगतात तमका सांगतात. मला तुम्ही बघताच ना स्वतः टीव्हीवर पण दाखवतात गाडी कॅन्सल केल्याने आयत्या वेळेस. आता रिझर्वेशनच्या गाड्या कॅन्सल झाल्यावर हे 4 बोचकी घेऊन जाऊची कशी गावात? 2-3 नेऊची लागतली. वजा हा किती केला तरी वांगडा 2 पोरा आहोत माझी. हां गो असा ए बापे माणसं काय कामं करतात, बोचकी उचलतात नाही, ती काय आमकाच उचलूची लागतात, ती पण माकाच. बरं गावाकडे गेल्यावर गंमत कशी होता, सगळे येतले आणि बसतले तकडे आणि विचारतले काकी मका काय हाडलंस. मग जिलाक सांगतले विचार आजी एक विचार मका काय हाणलंस म्हणून. मग जिलाक पुढे करतले आजी मका काय हाणलंस. आता तो योदो लहान पोरगो तर वाईट वाटतं जीवाक, तर काहीतरी नेऊकच वया ना. बरं आम्ही आमच्या ऐपतीप्रमाणे मुंबईकर चाकरमानी नेतो काय ना काहीतरी खाऊक म्हणा, खेळणी म्हणा, नाही तर कपडे म्हणा, ज्या काय आमका परवडतात आणि येतो. तरी पाठसून नावं ठेवतली या किती आणलंस. यो ना माझो झील फुल पॅन्टीशिवाय काय घालणार नाही. तो हाफ पॅन्ट एक हातात लावणार नाही. पुढच्या टायमा गेलास ना की हाफ पॅन्ट घेऊन येऊ नका. हां झाला. बरं काय आता गणपतीचे दिस मग मिठाईच नेतलव ना. मिठाई नेलं तरी सांगतले शी काय काकी मिठाई आणलंस, गोड गोड खाऊन कटाळो येता गे. पुढच्या वेळेक ना दुसरं काहीतरी घेऊन ये. आता दुसरा काय हाडूचा सांगा बघू दे मका. फरसाण नेऊ तिखट ता नेला तरी म्हणतील वशाड पडली ह्या काय आणलंस, ह्या हैसर गंगोतेल्याकडे गावता आमका उगीच आणलंस. म्हणजे काय करूचा आणि काय ना ता काय सांगूकच येणार नाही. आमकाच काय कळणार नाही की गाववाल्यांसाठी नेमका करूचा तरी काय. बरं गणपतीच्या दिवशी किचनमध्ये जाऊन काय चुलीकडे करूक गेला तर सांगतली या का हात लावू नका, तुमका जमूचा नाही, ता तुम्ही काय करू नका, तुमका होऊचा नाही. अरे मग करूचा काय तीच सांगतली नको नको तुम्ही बसान राहा, आम्ही करतो. बरं बसान राहलोय तरी मागसून नावं ठेवतली ही मुंबईकरा ना. येतली नुसती खाऊक येतली आणि गजाली करूक येतली, नाही तर नुसते पाटावर बसून राहतले. अरे पाटावर आम्ही कित्याक बसतो, आम्ही करूक सांगतो ना की देवा आमका, आम्ही पण करतो सांगा आमका. पण नाही त्यांका असा वाटता किचन त्यांचो असा ना, ते गावकरी असत, ते गावाक राहतात, तर काकीने येऊन कित्याक हैसर मजा करूची आणि बनवूचा. आम्ही रांधतो. बरा बाय तुम्ही रांधा झाला. तर तुमका सगळ्यांका गाववाल्यांका तर माहीत हा आपल्याकडे गणपतीच्या आदल्या दिवशी मामदा करतात. मामद्यात करतास काय तर काळ्या वाटाण्याची उसळ आणि वडे. हे मेल्या गाववाल्यांचे वडे बघून मागा हसाकच दिला. यांचे वडे कसले ते पुर्याचे मशिनी आणतात, त्यात भुतूर एवढे गोळे करून घालतात आणि थापतात फटाफटा आणि तेलात सोडतात. ते नुसते धपाटे फुगणत पण नाही आणि काय नाही. वडे म्हटले तर कसे होयत, आमच्या पुरीचे बायका आज्या बिज्या आमच्या हातीन थापत होते वडे. आमका बाई येता मुंबईकर असलो ना, नोकरी करत असलो, नकरात राहत असलो तरी आमका बाई सगळ्या येतात. आम्ही कसे मस्त हातान थापून वडे करतो. आमचं वडं कसं तेलात सोडल्या गरगरीत फुगांवर येऊ खयो. आम्ही कसे गरगरीत तसे आमचे वडे पण गरगरीत असतात. झाला असा आता एवढा सगळा करून ह्या गाववाल्यांका काही शांती नाही. देवगावात घराकडे इले तर कित्याक भांडण होया. तरी पण यदा काय तरी असला ना तरी भांडणं करतेली नाही तर नावं ठेवतली.
बरं म्हणटली कशी ही मुंबईकरांना गावाक येताना 2 बॅगो आणटली आणि जाताना 4-5 बॅगो आणि बोसकी घेऊन जातली. आता तुम्ही म्हाका सांगा, आवाटात एवढे सगळे असतत आपले प्रेमाची लोका, कोण आजी हा, कोण मावशी हा, कोण काकी हा, कोण दादा हा, ते आपले प्रेमान वायच काहीतरी दोडका म्हण, पडवळ म्हण, वायच कुळथाची पिठी म्हण, नाही तर आणखीन काय तांदूळ, उकडे तांदूळ पेजेसाठी जिल्यांका दिल्यानी तर नेऊक नको काय मुंबईक. प्रेमान कोण पण देतं हो, आमका काय गावनात नाही असं नाही आम्ही म्हणणं, पण ते प्रेमान देतात तर नेऊचं लागतात ना मुंबईत. मग कित्याक नावं ठेवायची परत. बरं नाही नेलं तरी बोलतली हां ह्यांका काय माझा मुंबईचे असत ना म्हणून नेणत नाही, ते भारी खाणं खातात, हे खाणं खाणत नाही, असा नसता. ऐकला काय, असा नसता. आमकाव आवडता, आमकाव हौसा, पण तुम्ही पण तसं समजान घेऊक वया ना की नको. बरा आता सण हा गणपतीचो तवायच फुला बिला म्हाका बाय लय आवडतात. आता हे कसं मी अबोलीचो वळेसार घातलेलो हा, तसं कोणाकडे कोणाच्या वांगडा मागूक गेलंय की बाबा तुझ्या परसात असत जरा 4 फुला तर म्हाका दी ह्या गजरो बनवूचा, तर सांगतली खय असत आमकाच नाही ती 2 ह ती माझ्या चेडवाक वहीत. आता सण हा ना तर ता आपण देऊक बघणत नाही. कोणाकडे चाफी मागूक गेलंय तर सांच्याकडे चाफी काढून ठेवतली आधीच, सांगतली चाफी नाहीत गे वहिनी खय असं ती नेली बाजूवाल्यानी, त्यांका वही होती ना देवाक. आता देवाचं नाव सांगल्यानी तर मी काय बोलणार, बाबा ठीक आहे नेल्यानी तर नेलेल्या. बरं जा एक चांगलं, मी मागल्या दाराक एलीवर 4 तवशे बघले होते तर जाव एक सांगलंय वहिनी ते 4 तवशे आहेत ना ते रवान देता, मी मुंबईत जाताना घेऊन जाईन आणि जरा वाईज ते घागरे करून खाईन, पोरग्यांका पण घालीन, झिलांका आवडतात ना माझ्या घागरे म्हणान. पण झाला कसा, सकाळी उठान बघते तर वेळीवर एक पण आहे नाही तवसा नाही. म्हटलं काय गे वहिनी तवशी खय गेली, तर मका म्हणते कशी, मका काय माहीत ही पोरगी येतात ना भजनाक रातच्याक त्यांनी चोरून नेल्या नसतली, मका नाही गे माहीत. म्हटलं ठीक हा. मग काय झाला, मका जरा वाईट सामान आणूक मालवणच जाऊचा होता, मका काय सामान वया होता ना म्हणून गेलंय थंय बाजारात. तर माझ्याच गावातली एक आवाटातली बाईल थंय बसली होती तवशे विकीत आणि काहीतरी, तर मका वयाच होता ना तर मी गेले, गे मावशे कितक्याक दिला का तवस्या, तर म्हणते काय गे तवसा कितक्याक दिला, तुझ्याच घराकडली का तवशी असं तुझ्या जाईन विकूक दिल्यान. म्हटलं गे बाय असा पण असता. आता बघा तुम्हीच सांगा काय सांगूचा आणि गाववाल्यांका काय बोलूचा. आमका ना तर नावं ठेवतली मात्र, आणि हे काय करतात ती तवशी तिनी त्या गाववालीक इकूक दिल्यान बाजारात मालवणच्या. ते मी मालवणात गेलंय म्हणून नका कळला, तरी हे तर कसा कळला असता काय. आणि नाव बिचारा त्या पोरग्यांचा खराब की भजनाच्या पोरग्यांनी चोरून नेलेनी, तर काय बोलूचा. अशी माणसा करूक गेला तरी थोडा, बोलूक गेला तरी थोडा, आणि म्हणून मुंबईकरांका चाकरमान्यांका नावं ठेवतली. चाकरमानी येतात बसतात खातात पितात मजा करतात, त्यांका ना नुसते मुंबईकर डोळ्यात दिसतात. असं नाही करूचा. दोघांनी पण प्रेमान राहलास, व्यवस्थित राहलास, विश्वासान राहलास तर अजून आपलो काय जो प्रपंच आहे तो वाढात ना, कमी तर नाही होऊचो वाईट काय नाही ना. तसं तुम्ही 2 प्रेमान काय गोष्टी देचाल, काय पण 4 पोहे जरी असले तरी आम्ही गोड मानून घेतो, तसं आम्ही पण जे काय देतो ते ता पण तुम्ही गोड मानून घ्यावा ना. नावं कित्याक ठेवतास आणि म्हणून बोलतील कित्याक आणतास, आमका हायसर गावता, आमका हायसर सगळा गावता. अरे तसंच आमचा पण असा, आमका पण मुंबई सगळा गावता, भाजी आहे काय मुंबई गावनत नाही, पण एलीवरचो दोडको एलीवरची काकडी ही खाऊची मजा आणि ती बाजारची काकडी खाऊची मजा वेगळीच असते की नाही. ते कोण सांगणार ह्यांका, काय ह्यांका काय कळणार नाही. बरं आता चला आजची गावाक जाऊची माझी वेळ आली हा, तर मी गावाक जाते आणि तकडेसूनच गजाली करते. काय काय झाला ते तुमका लाईव्ह सांगते. नमस्कार.